कुठलीही पूजा असेल ना, तर रव्याच्या शिऱ्याला पूजेचा प्रसाद म्हणून एक विशेष मान असतो. आता तुम्ही म्हणाल, की रव्याचा शिरा तर आम्ही नेहमीच बनवतो, त्यात काय विशेष? नक्कीच बनवत असाल, पण आजचा हा रव्याचा शिरा मी अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे आणि हा नेहमीचा रव्याचा शिरा अतिशय चविष्ट बनवण्यासाठी काही भन्नाट टिप्ससुद्धा या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. त्या नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. तर इथे मी कपनी मेजर करून प्रमाण घेते आहे. तुम्ही वाटीने सुद्धा मोजून हे प्रमाण घेऊ शकता. तर मी मेजरिंग कपने मोजून 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. त्याच कपनी मोजून 2 कप दूध घेते आहे आणि 1 कप पाणी घेतलेलं आहे. दूध हे नॉर्मल टेम्परेचरला असलेलंच घ्यायचं, गरम घ्यायचं नाही. आणि यामध्ये आता रवा व्यवस्थित आपल्याला मिसळून घ्यायचा आहे. रव्याच्या गुठळ्या बनणार नाही याची काळजी घ्यायची. 2 ते 3 मिनिटासाठी असं नीट फिरवून घ्यायचं आणि रवा नीट मिसळला गेला, की झाकण ठेवून 20 मिनिटासाठी बाजूला ठेवायचं. आता मी त्याच कपनी मोजून 1 कप वितळलेलं साजूक तूप घेतलेलं आहे. तूप वितळवून घ्यायचं नाहीतर प्रमाण जास्त होऊ शकतं. यातलं 2 मोठे चमचे तूप मी काजू आणि बेदाणा तळण्यासाठी घेतलेलं आहे. तर मी सर्वात आधी बदाम घातलेले आहे. बदाम तळून घ्यायचे. आता हा शिरा तुम्ही पूजेचा प्रसाद म्हणून बनवा किंवा तसंही खायला बनवत असाल ना, तर शिऱ्यामध्ये केळीची चव फारच छान लागते. माझ्याकडे केळी सध्या उपलब्ध नव्हती म्हणून मी नाही घातलेली आहे. पण असली की मी शिऱ्यामध्ये केळी नक्कीच घालते. तर केळी घालत असताना एक काळजी नक्की घ्यायची. बारीक-बारीक तुकडे करून डायरेक्टली शिऱ्यामध्ये केळी कधीच घालायची नाही. त्यामुळे केळी काळी पडतात. काजू आणि बेदाणा तळून झाल्यानंतर त्याच गरम तुपामध्ये बारीक-बारीक तुकडे करून केळी तळून घ्यायची आणि नंतर शिऱ्यामध्ये घालायची. तर आता काजू आणि बेदाणा तळून झालेला आहे आणि 20 मिनिट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता, जो रवा आहे ना, तो छान फुलला गेलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. हे मिश्रण घालत असताना गॅस बंदच ठेवायचा आणि नंतर जे उरलेलं तूप होतं ना, त्यामध्ये हे सर्व मिश्रण घालायचं आहे. मिश्रण घालून झाल्यानंतर आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे आणि नंतरच गॅस सुरू करायचा आहे. तर सुरुवातीला मी सर्व मिसळून घेतलं कारण कढई फार गरम होती. त्यामुळे गुठळ्या पडण्याची भीती असते. सुरुवातीला हे मिसळून घ्यायचं आणि नंतर गॅस सुरू करायचा. सुरुवातीला गॅस जो आहे मध्यम आचेवरच ठेवायचा. आता जसं तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकत आहात, रव्याने सर्व दूध आणि पाणी शोषून घेतलेलं आहे. अशा वेळी गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आणि जे उरलेलं तूप होतं, ते थोडं-थोडं करून आपल्याला रव्यामध्ये घालायचं आहे आणि असं एकसारखं चालवत राहायचं. जोवर संपूर्ण तूप या रव्यामध्ये घातल्या जात नाही आणि रवा कढई सोडायला लागत नाही, तोवर आपल्याला रवा परतायचा आहे. तर इथे जी कढई मी वापरलेली आहे ना, ही स्टीलची कढई आहे. त्यामुळे थोडाफार रवा जो आहे, तो कढईला चिकटतो आहे. पण तुमच्याकडे नॉनस्टिक कढई असेल ना, तर त्याचा वापर करा. तर आता इथे रवा जो आहे ना, कढई सोडायला लागलेला आहे आणि कढईनी बघू शकता तुम्ही तूपसुद्धा वर यायला लागलेलं आहे. अशा वेळी यामध्ये 3 चमचे मी बेसन पीठ घालते आहे. 1 कप रवा घेतलेला होता, त्यासाठी मी 3 चमचे बेसन घालते आहे. तुम्ही रव्याचा शिरा केव्हाही बनवत असाल ना, तर त्यामध्ये बेसन पीठ नक्की घाला. त्यामुळे रव्याच्या शिऱ्याला चवही फार छान येते आणि रंगही खूप सुरेख येतो. आता हे बेसन पीठ नीट मिसळून घ्यायचं आहे आणि तोवर आपल्याला परतायचं आहे, जोवर छान खमंग असा सुवास यायला लागत नाही. आणि जे उरलेलं तूप आहे, ते थोडं-थोडं करून आपल्याला मध्ये-मध्ये घालत जायचं आहे आणि परतत जायचं आहे. सोबत मी किशमिशसुद्धा घालते आहे आणि हे सर्व आता आपण परतून घेऊया. तर इथे एक महत्त्वाची टिप तुम्हाला सांगायची आहे. हा शिरा तुम्ही प्रसादासाठी बनवत असाल ना, तर सर्व प्रमाण तुम्हाला सव्वा घ्यायचं आहे. म्हणजे कपनी मोजून घेत असाल, तर सव्वा कप रवा घ्यायचा आहे, सव्वा कपच तूप घ्यायचं आहे, सव्वा कप दूध, सव्वा कपच पाणी घ्यायचं आणि सव्वा कपच साखर घ्यायची आहे. आणि जर तुम्ही तसा खायला बनवत असाल, तर तुम्ही मी सांगितलेलं प्रमाण घेऊ शकता. पण प्रसादासाठी जो शिरा बनवला जातो ना, त्यासाठी सव्वाचंच प्रमाण घेतलं जातं. तर आता रवा आणि बेसन नीट परतल्या गेल्यानंतर साखर घालायची आहे. तर ज्या कपनी मोजून मी रवा घेतलेला होता, त्याच कपनी मोजून मी साखर घातलेली आहे. तर सुरुवातीला मी 75% साखर घातली आणि नंतर परत घातलेली होती. कारण ही परफेक्ट मेजरमेंट आहे. बऱ्याच जणांना शिरा जो आहे ना, तो कमी गोडसुद्धा आवडतो. काही जणांना जास्त गोडही आवडतो. तर गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पण प्रसादासाठी बनवत असाल ना, तर तुम्हाला सव्वाचंच प्रमाण घ्यायचं आहे. म्हणजे सव्वा कप रवा, सव्वा कप तूप, सव्वा कप साखर, सव्वा कप दूध आणि सव्वा कपच पाणी. तर हे प्रमाण आपल्याला प्रसादासाठी घ्यावं लागतं. पण तसं खायला बनवत असाल ना, तर तुम्ही गोडाचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. वेलची पूड घातलेली आहे आणि उरलेली साखरसुद्धा मी इथे घातलेली आहे. सोबतच मी इथे चारोळी घातलेली आहे आणि इथे गुलाब पाकळ्या माझ्याकडे होत्या त्या घातलेल्या आहे. किसलेलं सुकं खोबरं घालते आहे. सर्व नीट मिसळून घ्यायचं आणि तुळशीची पानं होती ती घातलेली आहे. प्रसादाचा शिरा असल्यामुळे यामध्ये चव फार छान येते आणि तसंही प्रसादाच्या शिऱ्यामध्ये तुळशी पान घातलं जातं. आणि थोडं मी इथे जायफळ किसून घालते आहे.
केशर घालते आहे. केशर तुम्ही दुधामध्ये भिजवून सुद्धा घालू शकता. तर आता 1 कपमधलं 2 ते 3 चमचे तूप उरलेलं होतं, ते मी इथे सर्वात शेवटी घालणार आहे आणि 1 चमचा तूप मी गार्निश करायच्या वेळी घालणार आहे. आणि कडेने बघू शकता तुम्ही तूप वेगळं व्हायला लागलेलं आहे, म्हणजे रवा आणि बेसन नीट भाजल्या गेलेले आहे. तळलेले काजू आणि बदाम घालायचे आणि चिमूटभर मीठ नक्की घालायचं. त्यामुळे रवा फारच रुचकर बनतो. आणि हा गरमागरम रव्याचा शिरा इथे तयार झालेला आहे. हा शिरा तुम्हाला प्रसादासाठी बनवायचा असेल, तर केळीच घालायची आहे. पण जर तुम्हाला शिऱ्याची अगदी वेगळी चव चाखायची असेल ना, तर तुम्ही पाइनएपल घालून हा शिरा बनवून बघा. पाइनएपल शिऱ्याची चव ना खरंच खूप मस्त लागते. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट करा. मी पाइनएपल शिऱ्याची रेसिपी नक्की शेअर करेल. तर इथे हा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, प्रसादासाठी बनवत असाल तर सर्व प्रमाण तुम्हाला सव्वा-सव्वाच घ्यायचं आहे. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा. आणि अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. लवकरच भेट होईल. तोवर व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार.